येस, थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण. मग मला सांगा, की कुठले 3 आपण जे बघतो, ज्या आपण 14व्या अध्यायामध्ये आपण जो बघितलाय त्रिगुण विभागीय योग, मग कुठला आपण तो बघितला आणि कुठले 3 गुण बघितले आपण? हे सगळं खूप बेसिक आहे आणि मला खूप आनंद होईल जर तुम्ही संवाद साधलात. तुम्ही जर अनम्यूट होऊन उत्तरं दिलीत तरी मला चालेल. सत्व, रज, तम. खूप छान वर्षा माताजी. संहिता माताजी खूप छान. मग या सात्विक, राजसिक आणि तामसिक तर तुम्हाला काय वाटतं, की कुठला जीव याच्यामध्ये बांधील नाहीये? हे सगळे सत्व, रज आणि तम हे कशाप्रकारे तुम्हाला म्हणजे राजसिकता आणि तामसिकता पण आपण बघितली, पण सत्व जीव, मग सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता ही तिन्हीही बांधते का हो या जीवाला? या तिन्ही बांधते ह्या जीवाला कशा प्रकारे बांधतं आणि कुठल्या भौतिक प्रकृतीमध्ये आलेला आहे हा जीव. मग मी जसं सांगितलं की पावसाचा थेंब हा पडण्यापूर्वी किती निर्मळ स्वच्छ असतो, परंतु या भौतिक जगात आल्यानंतर तो मायेच्या सगळ्या वेष्टनाखाली येतो आणि मग मायेमध्ये गुरफटतो आणि या त्रिगुणांच्या प्रभावाखाली येतो. मग या त्रिगुणांचा प्रभाव जो तुम्ही सांगितलात, मग थोडंसं आठवायचा प्रयत्न करा, की आपण काय परवा ज्या फरकाने जाणवलं. म्हणूनच थोडीशी रिव्हिजन मी पुढे जाण्यापूर्वी प्रत्येक वेळेला थोडीशी रिव्हिजन म्हणून घेत असते, की कुठेतरी मग तो आपण पुढच्या टप्प्यावरती आपला प्रवास नीट सुरू होतो. कारण कुठेतरी ती रिव्हिजन जसं मी प्रत्येक वेळी सांगते, की तो अध्याय जोडला गेलेला आहे आजच्या अध्यायाशी आणि म्हणून आजचा हा पुरुषोत्तम योग जाण्याच्या आधी सुद्धा आपल्याला ती सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता मग कशा प्रकारे आपण 3 व्यक्ती बघितल्या. मग थोडंसं मला सांगा, की सात्विकता काय आहे मग? मग सात्विकता म्हणजे तुम्हाला काय कळलं? राजसिकता म्हणजे काय कळलं? आणि तामसिकता म्हणजे काय कळलं? मग मला थोडंसं तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. हरे कृष्ण. तुमच्या शब्दात सांगा फक्त जे तुम्हाला वाटलंय. राग, द्वेष कमी करते ती सात्विकता. बरं हेमा माताजी. ओके. मी तुमच्याशी बोलणारच आहे. मी ती रिव्हिजन नक्कीच घेणार आहे पुढे जाऊन. परंतु कुठेतरी तुम्हाला काय त्याच्यातनं आत्मसात केलंय किंवा तुम्ही काय जाणलत त्याच्यातनं तेवढं फक्त जाणून घ्यायची इच्छा. सत्व मीन्स सद्गती. सद्गती असं नाही म्हणता येणार. सात्विकता म्हणजे आध्यात्मिक भाव. बरं. ओके पूनम माताजी. आळस, निद्रा हे तमोगुणी. अगदी बरोबर शुभम प्रभूजी. अगदी बरोबर. कारण हा सगळा तमोगुणामध्ये अज्ञानाच्या अंधकारामध्ये ती व्यक्ती असते. त्याच्यामुळे अगदी बरोबर आहे. मग ही तामसिकता राज मीन्स पुनरावृत्ती. बरं. ओके. पुनरावृत्ती म्हणजे कुठेतरी ओढ, वासना. बरोबर. अगदी बरोबर. ठीक आहे. तुमच्या शब्दात खूप छान सांगताय, की तुम्हाला जे काही समजलं आहे ते. हरे कृष्ण. खूप छान, खूप छान आणि खूप लोभ म्हणजे रजोगुण. येस वर्षा माताजी. अगदी बरोबर. येस. येस. तामसिकता म्हणजे अजून कोण सांगतंय? तामसिकता म्हणजे अधोगती. अगदी बरोबर संहिता माताजी. अगदी बरोबर. मग हेच आपल्याला जाणून घ्यायचंय. अगदी निश्चित तुम्ही सगळे योग्य मार्गावरती आहात आणि अगदी योग्य विचार करताय. फक्त हे जाणून घ्या, की मग ही सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता या गुणातीत का जायचंय? आणि जो गुणातीत जातोय त्याचं वर्णन भगवंतांनी कसं अकर्मी म्हणून केलेलं आहे. आणि म्हणूनच कुठेतरी या निष्काम कर्मयोगाकडे जायचंय. कारण हा बद्ध जीव कुठेतरी सत्व, रज आणि तम या गुणांमध्ये आहे, पण तो बद्ध का झालाय? कारण हा कुठेतरी सत्वजीव त्या सुखामध्ये आहे आणि त्या जरी त्यांनी स्वतःला त्या इंद्रियांना त्यागलं आहे, नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतो आहे, कुठेतरी सन्मार्गावर आहे, पण त्या सुखाने कुठेतरी बांधला गेलेला आहे. आणि म्हणून त्या सुखाची कुठेतरी सुखाचा कुठेतरी त्याला अजून पूर्णपणे तो मी गेलेला नाहीये. माझ्या सुखासाठी मी मोक्ष प्राप्ती करतोय. हा अहंकार, हा खोटा अहंकार कुठेतरी अजून गेलेला आहे आणि म्हणूनच ती वृत्ती निष्काम कर्मयोगाकडे निश्चित जाऊ शकते. आणि निष्काम कर्मयोग म्हणजेच तर अकर्म, की ज्या फळांची ही अपेक्षा न करता मग म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय आधीच्याही 13व्या 12व्या अध्यायामध्ये, की मग ते फळ जे असतं त्याच्यापासून सुद्धा तो जीव वंचित राहत नाही. परंतु या सकाम कर्मापासून कुठेतरी स्वतःला बद्ध असलेलं सोडवून घ्यायचंय आणि राजसिकता जी आपण बघितली की कुठेतरी मोहामध्ये अडकलेली आहे हो.
मग जो लोभ आपण म्हटलं, कारण तो लोभ सुटत नाहीये अजूनही आणि म्हणूनच त्या लोभाला कुठेतरी नियंत्रित करायचं आहे आणि म्हणूनच जी चढाओढ आपण बघितली, कुठेतरी सत्व खेचतंय, रज खेचतंय, तम खेचतंय. मग कशा प्रकारे ही सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता माणसाच्या मनामध्ये सगळा गोंधळ करत असते. म्हणूनच आपण कितीतरी वेळेला चंचल होतं मन. म्हणूनच ह्या दिवसभराच्या ह्याच्यामध्ये पण मी तुम्हाला कसं म्हटलं, की म्हणून सात्विकता पण एक असते, ज्या सकाळच्या वेळामध्ये जो ब्रह्ममुहूर्त आहे आणि सकाळच्या 9 वाजेपर्यंतचा काळ हा पूर्णपणे सात्विकतेमध्ये मनुष्य जे काही आपण बघा मुलांनाही सांगतो, की तुम्ही अभ्यास या वेळेला तुम्ही करा, की आत्मसात कराल ती गोष्ट आणि म्हणून हे जाणून घ्यायचंय. म्हणून ही सात्विकता, राजसिकता म्हणजे कुठेतरी 9 ते 5 मग कर्मयोगामध्ये मनुष्य बांधला गेलाय. कारण मग हे चढाओढीच्या या जगामध्ये बांधला गेलेला आहे. मला हे घ्यायचंय, मला ते पाहिजे आहे, मला अजूनही याची अपेक्षा आहे. मग मला आत्ता प्रमोशन मिळालंय, तर मी आत्ता प्रेसिडेंट आहे, तर मला व्हाईस प्रेसिडेंट व्हायचंय. मग मला एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट व्हायचंय, कारण ते संपतच नाही हो कुठे. आणि मग तो मोह संपतच नाहीये, कारण कुठेतरी समाधान नाहीये. आणि ते समाधानच कुठेतरी मिळवायचंय. त्या समाधान मिळवून मग त्या सकाम कर्मातनं स्वतःला सोडवायचंय कुठेतरी. हे जाणून घ्यायचंय. आणि मग तो तमोगुण तो तमोगुण तर सगळ्या अंधकारामध्येच आहे ना. त्या तमोगुणाचं म्हणजे पूर्णपणे अंधकारात आहे ती व्यक्ती. कारण अज्ञान आहे सगळं. ज्ञानाचा पूर्णपणे अभाव आहे जिथे. मग मी म्हणतील तीच सगळं जण जग आहे आणि त्याच दिशेने मी चालणार. मला जे हवं ते मी करणार. या प्रकारे तो बद्ध जीव पूर्णपणे अडकलेला आहे आणि मग तो भ्रमामध्ये आहे. मग जसं आपण बघितलं तिसऱ्याही अध्यायामध्ये, की कशा प्रकारे मग ही आसक्ती तुम्हाला कुठेतरी वासनेमध्ये नेते. वासना कुठेतरी क्रोधामध्ये रूपांतरित होते. मग या क्रोधामुळे सगळ्या बुद्धीचा नाश होतो. मन कुठेतरी भ्रमिष्ट होतं आणि मग माणसाचं अधःपतन होतं. हेच आपल्याला जाणून घ्यायचंय आणि म्हणून हे अधःपतन हे तमोगुणामध्ये होतं आणि म्हणूनच या तमोगुणाला कुठेतरी पूर्णपणे जेव्हा घालवायचंय ते खूप कठीण काम आहे. कारण अशी व्यक्ती मग त्या सत्वगुणात आणि त्या मार्गावरती येणं खूप कठीण गोष्ट आहे. परंतु ज्याच्या मनात पुन्हा श्रद्धा आहे, म्हणून ही तमोगुणातली व्यक्ती जसं आपण बघितलं. मग मला सांगा बरं, की कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्ती आपण बघितल्या, की जे भोगविलासी म्हणजे रजोगुणी बरोबर शुभम प्रभूजी. मग कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्तींना आपण बघितलं, की जे भगवंतांना शरणच जाऊ शकत नाही? कुठल्या 4 व्यक्ती आपण बघितल्या अशा? आठवतंय 7व्या अध्यायामध्ये आपण वाचलेलं आहे. थोडंसं रिव्हिजन मी म्हणत नाही तुम्हाला अगदी तंतोतंत आठवावं, पण थोडासा प्रयत्न करा. तामसी आहेत. तामसी सांगा की कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्ती माताजी? ते गुण आहेत कुठले? मग कुठली व्यक्ती म्हणजे स्वार्थी, नराधम अगदी बरोबर वर्षा माताजी. बघा स्वाती माताजी जे नराधम आहेत, जे राक्षसी अहंकारी. वृत्तीचे आहेत, जे असुर वृत्तीचे आहेत, हा, असुर मूर्ख वृत्ती. लोक आहेत, मूर्ख लोक जे अज्ञानामध्ये आहेत, मग त्यांना मूर्ख म्हटलेलं आहे प्रभुपादांनी त्यांना पापी, मूढ बरोबर अगदी बरोबर पांडुरंग प्रभूजी. कारण त्यांनी पूर्णपणे अज्ञान मग ती व्यक्ती कुठे मार्ग कारण ते भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाही हो. जिथे ज्ञानाचाच पूर्णपणे अभाव आहे. मग त्या गोष्टीमध्ये मनातच आडातच नाही तिथे पोहऱ्यात कुठून येणार हे आपण जे म्हणतो. कारण मग ती अगदी गोष्ट इतकी कठीण आहे त्या मनुष्याच्या गळी उतरवणं. कारण त्या मनुष्याला तेवढं तेवढी त्याची पातळीच नाही. हे जाणून घ्यायचंय आणि म्हणून या 4 प्रकारच्या व्यक्ती ज्या तमोगुणामध्ये पूर्णपणे असतात, पूर्ण अंधकारामध्ये दडलेल्या असतात. त्या स्वतःला फक्त त्या अंधकाराच्या खोल दरीमध्ये त्यांनी टाकून दिलेलं असतं. मग ते बाहेर येणं आणि स्वतःला त्या मार्गावरती आणणं खूप कठीण आहे. मग कुठेतरी ती बारीकशी ठिणगी असली ना, तरच ते कुठेतरी शक्य आहे आणि म्हणूनच जे आपण बघितलं, की म्हणूनच सत्वगुणाचा कधी-कधी तमो आणि रजोगुणावरती विजय होऊ शकतो. तमोगुणाचा रजोगुणाचा कधी-कधी सत्व आणि तमोगुणावर विजय होऊ शकतो. तसाच तमोगुणाचा कधी-कधी सत्व आणि रजोवर विजय होण्याची शक्यता फार कमी आहे. मग भगवंत म्हणतात शरणच येऊ शकत नाही. पण कुठेतरी जर त्या व्यक्तीला आपण म्हणतो ना, की कुणाच्या सहवासाने किंवा कुणाच्याही काही मदतीने आणि असं जर ती व्यक्ती स्वतःला कुठेतरी मग अत्यंत पापी जे आपण म्हणतो, वाल्याचं उदाहरण घेतलेलं आहे. वाल्याचा वाल्मिकी का झालेला आहे? कारण नारद मुनीचं कुठेतरी ज्ञान संपादन केलंय त्यांनी. नारदांकडून आणि नारदांसारखी गुरु त्यांना भेटले. म्हणूनच मोक्षारीचा मोक्षारी ऋषी झालेला आहे. आणि हे जाणण्याचा प्रयत्न करा आणि म्हणूनच कुठेतरी या 4 प्रकारच्या मग कुठल्या 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत ज्या भगवंतांना शरण जाऊ शकतात. जे आपण उद्या आता दैव आसुर विभाग योग बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण ही तुलना बघणार आहोत. मग मग याच्या विरुद्ध कुठल्या व्यक्ती आहेत? आर्त बरोबर शुभम प्रभूजी. त्याच्यानंतर
आर्त सात्विक असलेलं. सात्विक, मग त्याचं काय नाव आहे? मायाळू. बरं, अर्थार्थी. मायाळू नाही येणार बघा, मी तुम्हाला सांगते, हरकत नाही. आर्त समर्पित अर्थार्थी. समर्पित असणार आहे. बरोबर बरोबर. आणि समर्पित म्हणजे माताजी, मग ते कुठेतरी त्यांना कुठेतरी ओढ पाहिजे ते, म्हणून मग ज्ञानी आणि जिज्ञासू. म्हणून आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. आणि जसं आपण बघितलं की आर्त म्हणजे द्रौपदी, जी अत्यंत संकटामध्ये होती, तिने फक्त भगवंतांचाच धावा केला. कारण दृढ विश्वास हा फक्त भगवंतांवरच होता, की भगवंत मला या संकटातून सोडवतील. बरोबर, अगदी बरोबर आहे. आर्त अर्थार्थी, पांडुरंग प्रभूची खूप छान. येस, ज्ञानी जिज्ञासू. मग कुठेतरी अर्थार्थी ते ध्रुव महाराज, की ज्यांनी त्या राज्याची कुठेतरी कल्पना केली, की मला सुद्धा वडिलांच्या मांडीवर बसायचंय आणि मलाही ते राज्य हवंय. मग त्या कुठेतरी ओढीने ते जंगलामध्ये गेले आणि नारद मुनींनी त्यांना इतक्या लहान वयात, तुला नाही रे काही जमणार, कृष्णाला भेटणं नाही जमणार, परंतु ती जिज्ञासा कुठेतरी मनामध्ये ती ओढ होती, तो दृढ श्रद्धा होती, आणि म्हणून ती अर्थार्थी, जरी त्याचं कारण जरी अर्थार्थ असलं तरी निश्चितच कुठेतरी त्या कारणाला जोडूनच तो भावभक्तीच्या आणि मग त्या परमेश्वराच्या आसक्तीमध्ये गेलेला आहे, हे जाणायचंय. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्ञानी जिज्ञासू जे परीक्षार्थी आपण बघितलं, परीक्षित महाराज, की ज्यांना ज्ञान हवं होतं, की ज्यांना जिज्ञासा मनामध्ये होती आणि जाणून घ्यायचं होतं, त्या शुकदेव गोस्वामींकडून त्यांनी ते ज्ञान घेतलेलं आहे. आणि मग ज्ञानी जिज्ञासू जे शुकदेव गोस्वामी, त्यांची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे या व्यक्ती, मग कुठेतरी ही तुलना करण्याच्या दृष्टीने मी तुम्हाला तो प्रश्न विचारला. खूप छान, धन्यवाद सगळ्यांना. आनंद आहे सगळ्यांनी खूप सहभाग घेतल्याबद्दल. याच्या पुढे जाऊन आता आपण प्रत्यक्ष जातोय ह्याच्यावरती, 15व्या अध्यायावरती जाणार आहोत. हे जे आपण बघितलं, 3 गुणांनी आत्मा कशा प्रकारे बद्ध होतो, वैशिष्ट्य त्याची बघितली, कृती बघितली, मग ही व्यक्ती कशा प्रकारे वागते, आणि मग मृत्यूनंतर सुद्धा कशा प्रकारे मग सात्विक असलेली व्यक्तीला उच्च ग्रह मिळतात, राजसिक व्यक्ती कुठेतरी पृथ्वी लोकावरच घुटमळत असते या सगळ्या बंधनांमध्ये, आणि मग तामसिक वृत्ती ही नरक यातनाच मुक्ती. आणि म्हणूनच या गुणातीत, या त्रिगुणांच्या प्रभावाला सोडून जो गुणातीत होतो आणि त्याच्याही पलीकडे जातो, आणि जो अकर्मामध्ये स्वतःला प्रेरित करतो, अशा या गुणातीत व्यक्तीचे गुण आपण बघितलेले आहेत. काल मी ते परवा अध्यायाचं तुम्हाला शुभम प्रभूजी टाकलंय मी मुद्दाम याच्यावरती, की कशा प्रकारे हे गुण आहेत. मग 12व्या अध्यायातला जो श्लोक आहेत, 8, 9, 10 पुढचे जे श्लोक आहेत, त्याच्यामध्ये कुठल्या या या भक्ताचे गुण, मग कुठला भक्त भगवंतांना प्रिय, हे जाणून घ्या. प्रत्येक ठिकाणी आपण हे गुण अनुभवतोय. मग 13व्या अध्यायात सुद्धा भगवंतांनी, की ज्ञान काय आहे, मग ज्ञानी व्यक्ती कोण आहेत, त्यांचे सुद्धा गुण त्याच आधारावर. मग ही सात्विकता म्हणजे कुठेतरी जी ही निष्काम कर्मामध्ये व्यक्ती जेव्हा त्या स्वतःवर मार्गस्थ करते, तेव्हा ती स्वतःला गुणातीत करते. कुठेतरी मग सत्व, रज आणि तम यांचा प्रभाव उरत नाही, आणि ती व्यक्ती या बद्ध भौतिक बंधनातून कुठेतरी स्वतःला सोडवू इच्छिते. मग ती कुठेतरी इच्छा निर्माण होते. पुढे जाऊन आपण आज तेच बघणार आहोत 15व्या अध्यायामध्ये, की मग कशा प्रकारे, मग ह्याच्यासाठी काय आवश्यक आहे, आणि काय आहे ही त्रिगुणांचा, आणि कशा प्रकारे या त्रिगुणांना जाणून घ्यायचंय. म्हणून खूप सुंदर असा अध्याय आहे. आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत, की भौतिक जगापासून मग अलिप्तता मिळवायची म्हणजे नक्की काय करायचं आहे, की नक्की आपण या भौतिक जगापासून या त्रिगुणांना जाणून घेतलेलं आहे, मग याच्यापासून सोडवायचंय कसं स्वतःला, मग ते सोडवण्यासाठी काय करायचंय, आणि मग कशा प्रकारे मग स्वतःचं मन कुठेतरी अजूनही देहरूपी भावनेमध्ये जो अडकलेला आहे, मी शरीर आहे, मी आत्मा नाही, मग त्याचं स्थलांतर कसं होतंय, किंवा त्या भावनेचं स्थलांतर, आणि मग त्या भावाला आपल्याला ज्याला ते ज्ञान आहे, मग ते ज्ञानाचे चक्षु असणं, त्या ज्ञानाची ते ज्ञान असणं किती आवश्यक आहे. आणि म्हणूनच कृष्ण कशा प्रकारे या सर्व गोष्टींना, मग जो भक्त आहे तो भगवंताला विशेष आहे, आणि या भक्ताला भगवंत निश्चितच आश्रय, त्याची निश्चितच काळजी घेत असतो, हे आपल्याला जाणायचंय. आणि जो वेदांचा अभ्यास करतोय, ज्या वेदांना ज्यांनी जाणलं आहे, त्या वेदांचा अंत म्हणजेच भगवंत आहे. ज्यांनी भगवंतांना जाणलंय त्यांनी निश्चितही त्या वेदांना, म्हणून कुठेतरी शिक्कामोर्तब, की या वेदांत सूत्राचा सारांश काय आहे, मग काय दिलंय, की कशा प्रकारे ह्या गोष्टीला आधार आहे. वेदांत सूत्रांना ज्या व्यास मुनींनी जे वेद लिहून घेतले, ते भागवत लिहिलेलं आहे, या सगळ्या गोष्टीला कशा प्रकारे याचा आधार आहे. हरे कृष्ण. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले,
असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा वटवृक्ष, जो वटवृक्ष आहे त्या वटवृक्षाची ही तुलना केलेली आहे बरं का. आणि आता हा शाश्वत आहे. हा वटवृक्षाला आध्यात्मिक कुठेतरी उपमा दिलेली आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचं मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे. पण बघा हा, की वटवृक्षाला दिलेली आहे की ज्याची पानं ही वैदिक मंत्र आहेत आणि जो या वृक्षाला जाणतो आहे तो वेदांना जाणतोय. मग या वटवृक्षाला कुठेतरी आध्यात्मिक महत्व दिलेलं आहे. आणि मग त्या वटवृक्षाची कल्पना कशी केलेली आहे बघा. आता या वटवृक्षाला आपल्याला नीट प्रमाणे जाणायचंय बरं. पुढे जाऊन या वटवृक्ष नक्की कसा आहे हे आपल्याला बघायचंय. मग या चित्र हे पुढे पण येणार आहे. आणि म्हणूनच असा हा वटवृक्ष आहे की ज्याची मुळं वरती आहेत, ऊर्ध्व मूल मधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम, की ज्याच्या फांद्या खाली पसरलेल्या आहेत. असा हा वटवृक्ष आहे. आणि असा वटवृक्ष आपल्याला कुठे बघायला मिळतो? मग मला सांगू शकाल की तुम्हाला असा वटवृक्ष कुठे बघायला मिळतो? हरे कृष्ण. मग असा वटवृक्ष तुम्हाला वडाचं झाड, अगदी बरोबर स्वाती माताजी. पण मग हे चित्रामध्ये दिसतोय जो वृक्ष, वडाचं झाड तर आपल्याला दिसतं, ज्याची पानं आहेत, फांद्या आहेत, झाडं. पण मग असा वृक्ष की ज्याची मुळं वरती दिसत आहेत आणि ज्याच्या शाखा खाली आहेत, असा वृक्ष कुठे दिसेल हो तुम्हाला? असा वृक्ष कुठे दिसू शकेल तुम्हाला? पाण्यात. अगदी बरोबर माताजी, खूप छान, धन्यवाद. येस, बालाजी प्रभूजी बोला. हरे कृष्ण. माताजी त्यांना म्यूट केलंय का? हरे कृष्ण. बालाजी प्रभूजी. बालाजी प्रभूजी बोला तुम्ही. नाही, पाण्यातच सांगायचं तुम्हाला पण वर टाकलं मी उलट दिसतं. मग पाण्यात स्टार्ट करायची तुम्हाला, ते सिंबल पडला आता. हा, तुमचा आवाज क्लिअर नाहीये प्रभूजी जरा. हा, रेंजचा प्रॉब्लेम असेल कदाचित. बरं, हरकत नाही. चॅट मध्ये उत्तर द्या. ठीक आहे, पाण्यातच सांगितलं. बरोबर प्रभूजी, पाण्याच्या संदर्भात. मग म्हणून असा वटवृक्ष आपल्याला कुठे मिळतोय तर माताजी वाचाल. हरे कृष्ण. हो माताजी. मला वाटतं म्यूट कराच माताजी. अनम्यूट केलेत ना, आवाज येतातच. आपण म्यूट ठेवूया सगळ्यांना. हो माताजी, चालेल. वाचू माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजेच इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खाली पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं स्वाती माताजींनी सांगितलं की मग असा वृक्ष कुठे दिसेल, जे बालाजी प्रभूजींनी सांगायचा प्रयत्न केला की या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली पसरलेल्या आहेत, खाली आणि वर सगळीकडे पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत आणि वृक्षांची मुळं देखील खाली आणि वर पसरलेली आहेत. बघा की या ब्रह्म म्हणजे कशा प्रकारे, आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेलेली आहेत. मग कुठेतरी या वृक्षाची तुलना कशाशी केलेली आहे तर या प्रतिबिंब. आणि हे प्रतिबिंब कसलं आहे तर हे जाणून घ्या की हे प्रतिबिंब मग तुम्हाला नदीच्या तीरी किंवा कुठल्याही पाण्याच्या जलाशयाच्या साठ्याच्या ठिकाणी तुम्हाला या वटवृक्षाचं प्रतिबिंब जे दिसतं ते आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब, जे भौतिक जग आहे. आणि म्हणूनच असा हा वटवृक्ष म्हणजे भौतिक जग आहे, जे प्रतिबिंब आहे, जो शाश्वत असा जो वृक्ष आहे त्याचं प्रतिबिंब आहे. आणि मग ह्या प्रतिबिंबामध्ये काय आहे तर याच्या प्रतिबिंबाच्या ज्या शाखा आहेत ह्या सर्व ठिकाणी पसरलेल्या आहेत. आणि या मुळांचं मूळ कुठेतरी मूळ ब्रह्मापासूनच आलेलं आहे, मूळ आलेलं आहे. पण या मुळाची कुठेतरी नरिशमेंट, त्याला खत पाणी काय घातलं जात आहे तर त्याला पाणी, नॉर्मल याच्यामध्ये जे पाण्याने वाढ होते खत पाण्याने, त्या मुळांना इथे त्रिगुणांनी पोषित केलं जात आहे. आणि जाणून घ्या नीटपणे म्हणून की ही मुळं वरती आहेत आणि शाखा खाली आहेत. बघा तुम्हाला दिसत आहेत.
आणि मग या प्रतिबिंब कशाने आहे तर इच्छेच्या मुळे आहे ते प्रतिबिंब. कशा प्रकारे ही इच्छा प्रतिबिंबित होती आहे आणि मग या प्रतिबिंबामुळे या सगळ्या ज्या शाखा आहेत या कुठेतरी खोलवर खालती जात आहेत आणि मग कुठेतरी त्या शाखांना मग खालचे जे ग्रह आहेत ते अत्यंत नीच असे ग्रह आहेत आणि ज्याच्यामध्ये पशु पक्षी योनी ज्या आहेत, मग नरक योनी आहेत आणि थोडं वरती गेल्यानंतर तुम्हाला कुठेतरी पृथ्वी तलावरती आणि मग मनुष्याच्या योनीमध्ये आणि या सगळ्या बंधनांमध्ये जे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट लिहिलंय, धर्म दिला आहे, कुठेतरी सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हणजे कुठेतरी या सगळ्या मोह माया म्हणजे काय तर ही जी फळं आहेत ती धर्म काम क्रोध मोक्ष या सगळ्यांनी अर्थ धर्म काम अशा सगळ्यांनी कुठेतरी गुरफटली गेलेली आहे. आणि म्हणून जाणायचा प्रयत्न केला की हा वृक्ष म्हणजे आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब आहे आणि याच्या फांद्या म्हणजे मनुष्य एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारतो आहे. कारण या वासनेमुळे या इच्छेमुळे तो एका जन्मातून दुसरा जन्म घेत या योनीमध्येच फिरत राहतोय. मग कुठेतरी तो खालच्या ग्रहांना पण का जातो कारण कुठेतरी तमोगुण वाढलेला आहे, ज्यांचा रजोगुण वाढलेला आहे ती व्यक्ती कुठेतरी पृथ्वी तलावर आणि या बंधनांमध्ये आहे आणि मग थोड्याशा वरती ज्या सात्विकतेमध्ये आहे त्यांना वरच्या ग्रहांची कुठेतरी जी प्राप्ती झालेली आहे आणि त्याच्याही वरती जाऊन आपल्याला हा जो गोलोक धाम जिथे जिथे भगवंतांचं हे श्याम सुंदर मोहक असं रूप दिसत आहे, इथे भगवंत आहेत. आणि म्हणूनच कुठेतरी या वृक्षाची तुलना या शाश्वत अशा वटवृक्षाशी केलेली आहे. त्याला आपल्याला जाणून घ्यायचंय. मग ज्यांनी या वटवृक्षाला जाणलेलं आहे, ज्यांनी या आध्यात्मिक वृक्षाची मग ज्याच्या फांद्या ज्याची पानं म्हणजे वैदिक मंत्र आहेत, जो वेदांचा अभ्यास करतोय परंतु कुठेतरी या बंधनातून मग या त्रिगुणांच्या प्रभावाने जो वृक्ष वाढतोय, खाली वर ज्या फांद्या पसरता आहेत त्याला कशा प्रकारे आपल्याला मुक्त करायचं या जीवाला. मग तो मुक्त करण्यासाठी काय केलं पाहिजे तर छाटून टाकली पाहिजे ती मुळासकट. आपण जेव्हा म्हणतो ना की ती वृत्ती मुळासकट गेली पाहिजे कारण ती मूळ वृत्तीचं मूळ आहे ते कुठेतरी कापलं पाहिजे, छाटलं पाहिजे. आणि म्हणूनच कुठेतरी ज्या व्यक्तीने हे जाणलंय की कुठेतरी मी त्रिगुणांच्या प्रभावाखाली येतोय आणि कुठेतरी या मायेच्या बंधनामध्ये अडकला जातोय, तेव्हा त्याला त्या वास्तविक जगताची कुठेतरी कल्पना येते आणि ती व्यक्ती मग आत्मसाक्षात्काराकडे व्यक्ते. परंतु ते करण्यासाठी काय केलं पाहिजे तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजना हरे माताजी. कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे माताजी. कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्त रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या परम पुरुषाला ज्याला आपण जाणलं आहे, ज्या परम तत्वाला जसं मी म्हटलं की गुणातीत जाऊन कुठेतरी अकर्माकडे जाऊन आणि मग या परम तत्वाला या अंशाला ज्या परमात्म्याचे आपण अंश आहोत या परमात्म्याला ज्यांनी जाणलं आहे आणि म्हणूनच या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. तो शाश्वत वृक्ष मूळ असला तरी त्याचं मूळ रूप या भौतिक जगामध्ये अनुभवू शकत नाही मनुष्य. कारण त्याचा कुठेतरी त्याला शेवट मध्य आणि सुरुवात कुठेही त्याला जाणू शकत नाही. तो की कुठे त्यांनी सुरुवात केली आणि कुठे तो भरकटत गेलाय, त्याचा अंत कुठे आहे हे सुद्धा तो जाणू शकत नाही. आणि परंतु मनुष्याने खोलवर गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने कुठेतरी अनासक्त भावनेने जाणता येईल. त्याला कुठेतरी या अनासक्त शस्त्राद्वारे छाटून टाकलं पाहिजे. कारण त्याला या कुठेतरी या भौतिक आसक्तीमध्ये जो बुडालेला आहे त्या आसक्तीलाच मुळापासून कुठेतरी कापलं पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असं स्थान शोधलं पाहिजे की तिथं गेल्यावर पुन्हा परतावं लागत नाही. आणि म्हणूनच हे स्थान आपण जे बघतो हे गोलोक धाम भगवंतांचं आपल्याला दिसतं की या गोलोक धामामध्ये की वैकुंठापेक्षा सुद्धा या ब्रह्माचं
वैकुंठाचं जे वैकुंठ या देवांच्या धामापेक्षा सुद्धा पलीकडे जे गोलोक धाम आहे, त्या गोलोक धामाकडे भगवंत आपली वाट बघतायत आणि म्हणून अशा धामाकडे गेलं पाहिजे या जीवानी की जिथे परत यावं लागणार नाही. पुन्हा या भौतिक, जसं मी म्हटलं की स्वर्ग लोकाची प्राप्ती झाली तरी कुठेतरी फिरून पुन्हा पुण्य क्षीण झाल्यानंतर या भौतिक जगतामध्येच यावं लागतं. आणि म्हणूनच जो या परम पुरुषाला जाणतो, हा दुर्मिळ महात्मा जो या परम तत्वाला जाणतो की आपण आत्मसाक्षात्कारी, मी शरीर नाही, मी आत्मा आहे आणि हा आत्मा हा माझा परमात्म्याचा अंश आहे. ज्या कठोपनिषदामध्ये आपण बघितलंय ते जाणायचंय, तो जो मोठा पक्षी आपल्या बाजूला बसलेला आहे, तो आपली वाट बघतोय कधी हा माझ्याकडे बघणार आहे. आणि म्हणूनच अशा या परम तत्वाला, परम पुरुषाला ठिकाणी शरण गेलं तरच आपण या भौतिक बंधनांमध्ये कुठेही परत येणार नाही. न भासयते सूर्यो न शशांको न पावकः यदत्वा न निवर्तन्ते तत्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगात परत येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा ह्या जगतामध्ये जसं त्या दिवशी पण आपण सांगितलं की मग हे सूर्य, चंद्र, हे डोळे भगवंतांपासून जो प्रकाश आहे, ती सगळी चेतना आणि ते ब्रह्मरूपी जो इतका प्रखर तेज आहे, हे सगळं भगवंतांपासूनच तेज आहे. मग या तेजामध्ये कुठेही या सूर्य चंद्रांच्या प्रकाशाची पण गरज पडत नाही. आणि अशा या गोलोक धामामध्ये सगळी चेतना, सगळं प्रकाशमय आहे, भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच कुठेही या धामाला जे पोहोचतात ते पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये, बघा या भौतिक जगतामधून मनुष्य कुठेतरी ज्यांनी परमात्म्याचा जो अंश आहे, ज्याचं अध्यात्म हेच त्याचा स्वभाव आहे, तो कुठेतरी गोलोक धामाकडे स्वतःला फिरकावतोय, स्वतःला मार्गस्थ करतो आहे. मग तो पुन्हा निश्चितच या जगामध्ये परत येऊ शकत नाही. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृती स्थानि कर्षति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जीव बघा, ममई वांशो जीव लोके, माझा अंश बघा, ममई वांशो की माझा अंश आहे. त्या बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहे. जे परमेश्वर सांगतोय की मग हा जो जीव आहे ही माझीच शक्ती आहे, ही पराशक्तीचाच भाग आहे माझं. म्हणून भगवंतांशी जे तर्कवादी लोक आहेत, मायावादी लोक आहेत, ते फक्त म्हणतात की मृत्यूनंतरच भगवंतांशी एकरूप केलं जातं. तर तसं नसून प्रभुपादांनी प्रत्यक्षपणे अगदी खुलासा केलेला आहे की मग हा जीव जेव्हा या जगामध्ये असतो, या भौतिक जगामध्ये असतो, ज्याची निर्मिती ही भगवंतांनीच केलेली आहे, या जीवाला कुठेतरी भगवंतांचंच अस्तित्व असतं आणि त्यांचाच कुठेतरी गुण असतो. आणि म्हणूनच हे भगवंतांचं अंश आहेत. हा अंश बघा या चित्रामध्ये दिसतायत, या आपण कुठेतरी ठिणग्या, फुलबाजी बघतो, त्या फुलबाजीच्या कशा ठिणग्या असतात, त्या ठिणग्या. मग ह्या ठिणग्या हा जो हे जे कुठेतरी बघा की प्रकाशाकडे, कुठेतरी सूर्याकडे झेपावतंय, त्याच प्रकारे ममई वांछो जीव लोके, मग माझा जो अंश आहे तो सुद्धा माझ्याकडे की कृष्ण धामाकडे झेपावला पाहिजे. ज्या बद्ध जीवानी हे जाणलंय की या भौतिक जगतामध्ये तो कुठेतरी या सुखाने बद्ध होतोय, तो जीव माझ्याकडे बघा कसा झेपावलेला आहे आपल्याला आधीच्याही चित्रात. आणि मग तो पुन्हा या भौतिक जगामध्ये परत येत नाही. आणि म्हणूनच ज्या प्रकारे या ठिणग्या कुठेतरी अग्नी, कुठेतरी सूर्याकडे झेपावतात, त्या प्रकारे हा बद्ध जीव माझा अंश आहे. आणि काय होतंय त्याचं, तर त्या ठिणग्या कशाने, कारण हा सगळ्याशी संघर्ष करतोय. कुठेतरी ह्या ज्या ज्ञानेंद्रियांनी, ह्या जे पंच ज्ञानेंद्रिय आणि त्याचं जे मन आहे, अतींद्रिय मन आहे, या 6 इंद्रियांशी तो अत्यंत कठीण संघर्ष करतोय. का संघर्ष करतोय, कारण तो कुठेतरी या भौतिक जगामध्ये स्वतःला त्यांनी त्या मायेभोवती अजूनही गुरफटून ठेवलेला आहे. त्यांनी जाणलेलंच नाही आपण कोणाचा अंश आहोत. आणि म्हणूनच या अंशाला कुठेतरी या परमात्म्याला जाणायचंय. मग कोण जाणू शकतो हो या परमात्म्याला? मग कशा प्रकारे जाणू शकतं? शरीरम यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः
गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि भाषयात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, मग हा जो जीव आहे हा बद्ध, या भौतिक जगामध्ये बद्ध आहे म्हटलंय, कारण तो कुठेतरी अजून शरीराशी निगडीत आहे हो. कारण त्याचा शरीराचा मोह, मग त्या शरीरालाच तो कुठेतरी चिकटून आहे. ज्याप्रमाणे बघा, इथे तुम्हाला दिसतायत काही फुलं आहेत. तुम्ही एकदा बघा, तुम्ही एक उदाहरण प्रभुपादांनी खूप सुंदर दिलं आहे. मग तुम्ही एका गुलाबाच्या फुलांच्या बागेबाजूनी चाललेले आहात आणि त्या गुलाबाच्या बागेबाजूनी गुलाबाची बाग थोड्या अंतरावर असताना तुम्हाला तो सुगंध येतो बघा, आणि त्या सुगंधाने तुम्हाला कळतं की अरे इथेच जवळच आहे ती गुलाबाची बाग जी तुम्ही शोधत असता. आणि मग त्या गुलाबाच्या बागेमध्ये तुम्ही जाता जिथे तो सुगंध दरवळत असतो. बरं का, त्या सुगंधामध्ये तुम्ही किती काळ असता. हा सुगंध बघा तुमच्या भोवती या फुलांचा असतो. परंतु जसे जसे तुम्ही पुढे जाता, त्या बागेपासून थोडे पुढे गेलेले आहात, तेव्हा मग तो सुगंध आपोआप कमी होत जातो. त्या सुगंधाला कुठेतरी तो कमी होत जातो. आणि त्या सुगंधाला, एक सेकंड, तर तो सुगंध कुठेतरी मग दरवळत असतो बघा. त्या सुगंधामध्ये, त्या वाऱ्यामध्ये ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन येतो, मग तो गंध तोपर्यंत राहतो, पण थोड्या अंतरावर पुढे गेल्यावर तो सुगंध विरून जातो हो. मग त्या गुलाबाच्या फुलांचा सुगंध तुम्हाला येईल असा होतो. त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव बघा काय करतो, आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना, मग ज्या मन, बुद्धी आणि या खोट्या अहंकाराशी कुठेतरी जोडल्या गेलेल्या भावना असतात बघा, त्या मन, बुद्धी आणि अहंकार त्या देहाशी जे निगडीत असतं, तेवढ्या पुरता मग एखाद्या व्यक्तीचा जीव जो मनुष्याचा आहे आणि नंतर त्याने कुत्र्याचा जीव धारण केला, तर त्या कुत्र्याच्या जीवाला काय माहिती असतं, कारण त्याला मग माहिती असतं की त्याला त्या घराचं रक्षण करायचंय, त्याला भुंकायचंय, मग पुढे जाऊन मांजराचा येतो जन्म, मग त्याला म्याव म्याव करायचंय. मग बघा, या एका देहातून दुसऱ्या देहाची संकल्पना तो धारण करतो आणि ती संकल्पना मग फक्त त्या मन आणि बुद्धीद्वारे ती वापरली जाते. पण कुठेतरी तो देह काय असतो, तो नश्वर असतो. तो देह तो तिथेच ठेवला जातो. आणि म्हणून त्या अशा रीतीने एक प्रकारचा देह, जशा प्रकारे वायू एक गंध तिथे सोडतो आणि पुढे जातो, आणि पुढचा जो काही गंध, मग कदाचित एखादी मलिन गंध पण येत असेल, तो गंध मग तो वायू धारण करतो, पुन्हा तिथून जातो आणि पुन्हा पुढचा गंध. अशा प्रकारे ती उपमा दिलेली आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे एक देह त्याग करून दुसरा देह धारण करतो आत्मा. हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. मग बघा, मग म्हणूनच या संकल्पना जे आपण इथे बघितलं की वायू कुठेतरी कशा प्रकारे गंध आणि त्याची संकल्पना कशी असते, आणि त्या संकल्पनेला तिथे धारण करतो आणि पुन्हा जाऊन दुसरा देह म्हणजेच दुसरी संकल्पना धारण करतो. त्याच प्रकारे कुठेतरी मग हे शरीर जे आहे हे मनाशी कुठेतरी निगडीत आहे. म्हणून ही ज्ञानेंद्रिय, ही कुठेतरी 6 इंद्रिय का म्हणतो, म्हणून या इंद्रिय विषयाचा मग कुठेतरी ते कानाचा वापर, डोळ्याचा वापर, नंतर स्पर्शाचा वापर, रुचीचा वापर आणि गंधाचा वापर. मग अशा प्रकारे त्या ज्ञानेंद्रियांशी निगडीत जी काही इंद्रिय विषय असतात त्या समूहाचा तो उपभोग घेतो. एक देह टाकून मग मनुष्य एका प्रकारे त्या इंद्रिय विषयाचा भोग घेतो, तर मग इतर प्राणी, हिंस्त्र प्राणी, डोमेस्टिक जे अॅनिमल्स असतात ते वेगवेगळ्या प्रकारे त्याचा उपभोग. म्हणूनच अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित असलेली जे इंद्रिय विषय आहेत,
ज्या इंद्रिय विषयांशी त्या इंद्रिय विषयाचा तो समूह धारण करतो. आणि म्हणूनच ही मन आणि बुद्धी या प्रकारचं अंतरंगिक मन कुठेतरी निगडीत असतं त्या संकल्पनेशी, हे जाणून घ्या. आणि म्हणूनच त्या एका देहाला टाकून तो आत्मा किंवा ते जे मन बुद्धी हे पुढचा देह धारण करते. आणि मग त्या देहाशी संकल्पित त्याचे जे ज्ञानेंद्रिय असतात, त्यांच्या ज्ञानेंद्रियांचे जे इंद्रिय विषय असतात, त्याच्याशी संकल्पित त्या समूहाचा तो उपभोग घेत असतो. कारण तो कुठेतरी फक्त मी शरीर आहे, मी अजून आत्मा नाही, याच संकल्पनेशी कुठेतरी निगडीत असतो. कारण का असतो? कुठेतरी तो ज्ञानाचा अजूनही अभाव आहे. भगवंतांच्या त्या परम सत्याला अजून जाणलेलं नाहीये. कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावना जाणायची आहे. उत्क्रामंतम स्थितम वापी भुज्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. मग म्हणूनच जे मूर्ख लोक आहेत, जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. कारण त्या इच्छांमध्ये बघा, ते रिफ्लेक्शन कसलंय, ते जे प्रतिबिंब कसलंय, त्या इच्छांचं प्रतिबिंब आहे. आणि म्हणूनच कुठेतरी जसं आपण म्हटलं की या 84 लक्ष योनींमध्ये जे जन्म येतात, ते कुठेतरी या इच्छा वासनांमुळे येतात. आणि हा देह जर त्या जीवाला ते ज्ञानच नसेल, तर त्या देहाचा उपभोग घेत असतो तो, हे तो मूर्ख व्यक्ती जाणूच शकत नाही. मग कशामुळे त्या जीवाचा तो त्या देहाचा उपभोग घेतो आहे? कारण कुठेतरी त्याच्यामध्ये या भौतिक जगातल्या या त्रैगुणांचा प्रभाव आहे. आणि त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली त्याची वृत्ती तशी बनलेली आहे. पण ते ज्ञानच कुठे आहे हो? ते ज्ञानच नाही आलेलं आहे, ज्ञानच मिळालेलं नाहीये. तर मग कशा प्रकारे ही मूर्ख व्यक्ती ते जाणू शकेल? मग कोण जाणू शकेल? तर ज्याला ज्ञानाचे चक्षु आहेत, तो हे सर्व पाहू शकतो. मग ते ज्ञानाचे चक्षु म्हणजे काय हो? आता बघा, एखादी गाडी बंद पडली आहे. आता ही जी व्यक्ती जी गाडी चालवती आहे, ती व्यक्ती डोकं फोड करतीये त्याच्यावरती, परंतु त्याच्याबद्दल जर ज्ञानच नसेल, त्याच्याबद्दल काही माहितीच नसेल, तर ती गाडी तो कशी रिपेअर करेल? पण जेव्हा ती गाडी तो एका गॅरेजमध्ये घेऊन जाईल आणि एखादा जो टेक्निशियन असेल, तिथला गॅरेज मधला वर्कर, तो टेक्निशियन जेव्हा त्या गाडीला बघेल आणि जेव्हा त्या गाडीला बघून त्याच्याबद्दल सांगेल, कारण त्याला त्याच्याबद्दल ज्ञान असतं, त्याला त्याचे ज्ञान चक्षु असतात, कारण त्या गाडीच्या टेक्निकल गोष्टींबद्दल त्याला ज्ञान असतो, तो गाडी रिपेअर करू शकतो. आणि म्हणूनच अशी व्यक्ती, ज्याला या ज्ञानाचे चक्षु आहेत, ज्यांनी या परम सत्याला जाणलेलं आहे, अशी व्यक्तीच या मूर्ख अशा या भौतिक जगामध्ये कुठेही अडकणार नाही, कुठेतरी या बद्ध गोष्टीमध्ये अडकणार नाही. मग कसं मिळवायचे हो ज्ञानाचे चक्षु? कसे मिळवायचे? मग या ज्ञानाला कसं मिळवायचंय आपल्याला, हे जाणून घ्या. कोण देऊ शकतंय हे ज्ञान आपल्याला? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काही घडत आहे ते जाणू शकत नाही. 15.12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कोण देणार आहे हे ज्ञान? कोण देणार आहे? ज्ञानाचे चक्षु कोण देणार आहे? तर एक उत्तम गुरु, एक उत्तम मार्गदर्शन. जसं मी म्हटलं की मग साधू, शास्त्र आणि गुरु याला पडताळून जेव्हा या गोष्टी वागल्या जातात, तेव्हा ती व्यक्ती कुठेतरी आत्मसाक्षात्काराकडे वळते. आणि मग या आत्मसाक्षात्काराला ज्यांनी प्रत्यक्ष अनुभवलंय, ज्याला प्रत्यक्ष हे चैतन्य महाप्रभू तुम्हाला दिसतायत, आणि हे आजूबाजूला सगळे सनातन जे गोस्वामी आहेत, ज्या गोस्वामींना जसं मी म्हटलं गोस्वामी, ज्यांनी कुठेतरी इंद्रियांवर स्वामित्व मिळवलेलं आहे, अशा इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं आहे, त्यांना ही पदवी धारण केलेली आहे. आणि म्हणूनच या सगळ्या गोस्वामींनी
चैतन्य महाप्रभूंकडून हे ज्ञानाचे चक्षु घेतलेले आहेत. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचं मन अविकसित आहे, ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडतंय म्हणून त्या माणसाला ती कितीही त्यांनी डोकेफोड केली तरी त्याला कळणारच नाही, कारण ते ज्ञान जाणण्याचा कुठे प्रयत्नच केला नाहीये. कारण आत्मसाक्षात्काराच्या त्या भावनेमध्ये स्वतःला मार्गस्थ केलेलं नाहीये अजूनही. आणि म्हणूनच कुठेतरी ज्ञानाचे ते चक्षु हे तुम्ही या उत्तम गुरुकडून, उत्तमाधिकारी ज्यांना म्हणतात, की जे एखादी पडत्या एखाद्या आत्म्याला सुद्धा, की ज्या जीवाला सुद्धा ते कुठेतरी सावरू शकतात आणि ते ज्ञान देऊ शकतात. जी गोष्ट नारद मुनींनी केली, जे अकर्मी, ज्यांनी ध्रुव महाराजांना ज्ञानाचे चक्षु दिले, ज्यांनी कितीतरी मोक्षारींना ज्ञानाचे चक्षु दिले, ज्या वाल्या कोळीला ज्यांनी ज्ञानाचे चक्षु दिले, असं हे आत्मसाक्षात्कारी ज्ञान ज्यांनी दिलं, हे उत्तम गुरु. आणि मग ते स्वतःला, मगच तुम्ही त्या मार्गावरती मार्गस्थ करू शकतात. आणि म्हणून अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचं हे तेज, म्हणजे जे ही चेतना आहे, जसं मी म्हटलं की या गोलोक धामामध्ये फक्त भगवंतांचं तेज, आणि म्हणून ज्या विश्वरूपामध्ये आपण बघितलेलं आहे की ज्या अग्नीनी सगळ्या विश्वाला व्यापून टाकेल इतकं ते प्रखर तेज. आणि म्हणून हे तेज कोणापासून उत्सर्जित होत आहे, तर भगवंतांपासून उत्सर्जित होत आहे. चंद्राचं अग्नीचं तेजही भगवंतांपासूनच उत्सर्जित होते आहे. अशा या भगवंतांच्या तेजाला आपल्याला जाणून घ्यायचंय. गामाविश्य भूतानी धारयाम्यहमोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग हे जे ग्रह दिसत आहेत बघा, तुम्हाला या स्लाइड मध्ये दिसत आहेत, कशा प्रकारे अवकाशामध्ये मी प्रत्येक ग्रहलोकामध्ये, मग मला सांगा की हे ग्रह किती जड असतील हो, किती कशा प्रकारे यांची ग्रॅव्हिटी, म्हणजे कशा प्रकारे यांच्यामध्ये जडत्व असू शकतं. परंतु हे कशा प्रकारे अवकाशामध्ये एका त्यांच्या कक्षेमध्ये स्थिर कसे राहू शकतात. जर एखादी तुम्ही कलिंगड घेतलं, एवढं मोठं वजन असलेलं, खाली टाकलं, तर मला सांगा ते कलिंगड तरंगेल का हो? मला चॅटमध्ये उत्तर द्या. मग ते कलिंगड तरंगेल का हो? एखादी जर तुम्ही मोठं असं घेतलं आणि ते खाली टाकलं, वरून खाली टाकलं, तर ते तरंगेल त्या ह्याच्यामध्ये? नाही तरंगणार, कारण ते कुठेतरी जड आहे. बरोबर, ते जडत्वाला अगदी बरोबर उषा माताजी, अनुराधा म्हणजे, कारण की का? आणि म्हणूनच जेव्हा भगवंतांचा वास, की प्रत्यक्ष भगवंत या ग्रहामध्ये जेव्हा प्रवेश करतात, तेव्हा त्यांना तो त्या प्रकारचा त्यांच्यामध्ये जो हलकेपणा, आणि ते कशा प्रकारे आपल्या कक्षेमध्ये स्थिर राहू शकतात, ती स्टेबिलिटी त्यांच्यामध्ये येते. आणि म्हणूनच ते कुठेतरी की माझ्याच शक्तीने आणि माझ्याच शक्तीद्वारे त्या कक्षेमध्ये ते स्थिर राहू शकतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना देखील, जे काही या वनस्पतींमध्ये, ज्या भौतिक जगामध्ये ज्या वनस्पतींची चवी असतात, त्या चवींचा रसही माझ्याद्वारे आहे. आणि म्हणूनच हा रस जो आपण बघितला आधीच्या याच्यामध्ये, की कशा प्रकारे भगवंतांच्या मार्फत या सगळ्या गोष्टींचा पुरवठा केला जातो, आणि ज्या आपल्याला लागणाऱ्या गोष्टी असतात त्यांचा पुरवठा केला जातो. आणि म्हणूनच या चंद्राद्वारे भगवंत कसे सांगतायत, या वनस्पतींचा रस सुद्धा माझ्यापासूनच असतो. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संवाद साधतो. हरे कृष्ण. मग कशा प्रकारे बघा, की अन्नाच्या ज्या आपण बघितलं, ज्या विभूती बघितलेल्या आहेत, ज्या याच्याही आधी आपण बघितलेल्या आहेत, 8व्या अध्यायात, 10व्या अध्यायात, ज्या भगवंतांनी कुठे मला तू बघशील, तर पाण्याच्या चवीमध्ये भगवंत आहेत. आणि म्हणून सर्व प्राणी मात्रांच्या जठराग्नीमध्ये भगवंत आहेत.
ज्या पाचक रसाचं, ज्या अन्नाचं पचन करण्याकरता जो प्राण आपान वायू, ज्या अग्नीची जी समतोल राखतो, समतोल हवा असतो, तो समतोल हा भगवंतापासून राखला जातो. कारण कुठेतरी त्या प्राण आपान वायूशी अन्नाचं पचन करण्याकरता तो संयोग राखला जातो. आणि म्हणूनच त्या जठराग्नीमध्ये प्रत्यक्ष भगवंतांचा वास आहे. म्हणून कुठेतरी बघा ऍसिडिटी झाली तर कुठेतरी मग त्या जठराग्नीचं सगळं दळमळीत झालेलं असतं. कुठेतरी पोटाची काहीतरी तक्रारी असल्या तर कुठेतरी तो जठराग्नी मग त्या कुठेतरी त्याचा समतोल ढळलेला असतो. काहीतरी मग तामसिक खाण्यात येतं आणि म्हणूनच या जठराग्नीला कशा प्रकारे समतोल, मग या सात्विक ते राजसिक तामसिक याच्या सगळ्याचा प्रभाव आहे. परंतु या गोष्टीला जाणायचंय की कशा प्रकारे तुम्ही समतोल राखू शकता, ज्या भगवंतांपासूनच ती गोष्ट आहे. आणि म्हणून या प्राण आपान वायूशी संयोग साधून भगवंत त्या जठराग्नीला कुठेतरी समतोल ठेवत असतात. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं जठराग्नीमध्ये भगवंतांचा वास आहे तसं जसं भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. बघा, ज्या परमात्म्याचा आपण अंश आहोत तो परमात्मा प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये, जे आपण कठोपनिषदात पण बघितलं की या आत्म्याच्या बाजूला हा परमात्मा आहे आणि हा परमात्मा कुठेतरी आत्म्याला स्थिरता देण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच माझ्यापासूनच मग या स्मृती आहेत, हे ज्ञान आहेत, विस्मृती जे विसरलं जातं किंवा जे जाणलं जातं, मग हे ज्ञानाचे चक्षु कुणापासून येत आहेत किंवा या कुठल्याही गोष्टींचं ज्ञान आणि स्मृती विस्मृती या कुठेतरी परमात्म्यापासूनच येत आहेत. आणि म्हणूनच कुठेतरी ज्या ज्ञानाद्वारे, ज्या वेदांद्वारे भगवंतांना जाणायचं आहे ते कुणाला जाणायचं आहे हो, तर या वेदांच्या अंताला, जो वेदांचा अधिकर्ता आहे, अधिष्ठाता कुठेतरी आहे, तो निस्संदेहपणे वेदांताचा संकलक आहे आणि त्याचा ज्ञाताही भगवंत प्रत्यक्ष आहे. आणि म्हणूनच कुठेतरी या ज्या स्मृती विस्मृती जे ज्ञान मिळतंय हे सगळं या परमात्म्यापासून आहे. खूप सुंदर अशी गोष्ट आहे, याच्यावरती कथा आहे, ज्या आपण 17व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख होणार आहे. ज्या यज्ञ केले जातात त्या यज्ञाचं कसं महत्व आहे बघा. परंतु इथे कुठेतरी या स्मृतींद्वारे की कशा प्रकारे, मग मला सांगा बरं की तुम्हाला जे स्मृती तुमच्या ज्ञानाप्रमाणे, जे शास्त्राचं आपण ज्ञान घेतो, जे सायन्स शिकतो, मग तुम्हाला काय वाटतं की हे मेमरी, हे ज्ञान, मग हे बघण्याचं किंवा हे कुठलं, हे कुठून येतं आपल्याला? हे ज्ञान कुठून घेतलं जातं? कुठे असतं आपल्या शरीरामध्ये? कोण हे सिग्नल्स देतात शरीराला? ब्रेन. अगदी बरोबर शुभम प्रभूजी. बुद्धी कुठे आहे? पण बुद्धी कोणाला, कोणावर? ब्रेन. पूजा माताजी अगदी बरोबर. येस. मग म्हणजे तुमच्याद्वारे, या शास्त्राद्वारे पण बघा हीच गोष्ट कशी वेदांद्वारे सांगितलेली आहे. मग निश्चितच कुठेतरी ब्रेन मध्ये या गोष्टी सिग्नल देत आहेत. म्हणूनच भगवंतांनी कसं सांगितलं की दक्षाचा यज्ञ चालू असतो आणि त्या यज्ञाच्या ठिकाणी सती मातेचा कुठेतरी अपमान झालाय, शिवांना तिथे बोलवलेलं नसतं, म्हणूनच शिवांचा अपमान होतो, हे सती मातेला बघवलं नाही म्हणून ती त्या यज्ञामध्ये स्वतः आहुती देते. आणि हे जेव्हा शिवांना कळतं तेव्हा शिव चिडतात आणि त्या दक्षाचं मुंडकं छाटतात. आणि ते मुंडकं छाटतात कारण शीघ्र कोपी भयंकर कोप होतो त्यांचा आणि ते सहनच करू शकत नाही ही गोष्ट. आणि मग कुठेतरी त्या दक्षाचं मुंडकं छाटलं जातं. परंतु जिथे यज्ञाच्या पवित्र ठिकाणी ही गोष्ट घडते आणि म्हणूनच जेव्हा ब्रह्म प्रत्यक्ष शिवांना समजवायला सांगतात, नारद मुनी सांगतात, तेव्हा शिव म्हणतात की मी त्याला देणार नाही त्याचं मुंडकं, कारण कशा प्रकारे मी त्याला बकरीचं डोकं देऊन कशा प्रकारे तो वागलाय आणि जो ज्या भावनेने वागलाय तर मी त्याला बकरीचं मुंडकं देईन. आणि म्हणून तो बकरीचं शीर तिथे लावायला सांगतात. आणि त्या बकरीचं शीर लावल्यावर सुद्धा त्या दक्षाला कुठेतरी उपरती झाली आहे. आणि त्या यज्ञाच्या ठिकाणी त्या घटनेमुळे जी उपरती होते तेव्हा ती बकरीच्या मुखामध्ये सुद्धा ते वेद आणि त्या यज्ञाला कुठेतरी त्याच्यातनं त्यांची
त्या यज्ञाच्या महात्म्यामुळे त्यांचं कुठेतरी पुनरावर्तन होतं आणि कुठेतरी मनपरिवर्तन होतं. मग हे कसं होतं मला सांगा? बकरीचं शरीर शीर आहे, मग बकरीचंच डोकं असेल ना त्यांना, परंतु कशात होतं मग ते? काय असतं त्यांचं धड? कसं असतं? धड जागृत असतं. मग त्यांना कशा प्रकारे त्या भावना, तर इथे भगवंतांनी सांगितलंय की त्या परमात्म्याचा जो वास आहे हृदयामध्ये त्यांनी कुठेतरी जागृत केलेला आहे, कुठेतरी ती जागृतता दक्ष महाराजांना दिलेली आहे. आणि म्हणूनच त्यांना कुठेतरी उपरती होऊन त्यांनी त्या पुण्य कुठेतरी त्यांनी शिवांना शरण गेलेले आहे. आणि त्यांना कुठेतरी पश्चाताप झाला त्या गोष्टीचा. कसा झाला? जरी बगरीचं तोंड लावलं होतं तरी कसा झाला तो? कारण कुठेतरी हृदयामध्ये भगवंत होतं, हृदयामध्ये तो वास होता. आणि इथे बघा, आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय की या स्मृती विस्मृती या कुठेतरी भगवंतांपासून निस्संदेह, आणि म्हणूनच या वेदांचा अभ्यास करून ज्यांचा संकलक बनायचंय तो निस्संदेह मी आहे. त्या वेदांचा ज्ञाताही मीच आहे, हे जाणण्याचा प्रयत्न करा. अनेक सायंटिस्ट अशा प्रकारे प्रूव्ह करायला बघतायत, परंतु बघा याला वेदांचा कुठेतरी आधार आहे. ज्या परमात्म्याचा आपण अंश आहोत त्या परमात्म्याच्या स्वभावाला प्राप्त करू शकतो, हृदयामध्ये तो निवास आहे. आणि मग अशी व्यक्ती कोण आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. 15.17 या दोहो व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहे जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि त्यांचे त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे च्युत म्हणजे काय आणि अच्युत म्हणजे काय? मग हे च्युत व्यक्ती म्हणजे जी भौतिक जगामध्ये आहे, हा बद्ध जीव म्हणजे च्युत व्यक्ती. आणि अच्युत म्हणजे कोण? तर जो आध्यात्मिक जीव आहे, ज्यांनी या भौतिक जगतातली बद्धता कुठेतरी जाणलेली आहे आणि स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती मार्गस्थ केलेला आहे, असा हा अच्युत जीव आहे. आणि म्हणून या जीवांचे दोन वर्ग आहेत, च्युत आणि अच्युत. क्षर आणि अक्षर. भौतिक जगतामधील हे सर्व च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतामधील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटलेले आहे. आणि या दोहोंच्या अतीत असा जो पुरुषोत्तम परमात्मा आहे ते अव्ययी आहेत. आणि म्हणूनच ते प्रत्यक्ष भगवंत आहेत, ज्या गुणांच्या अतीत, जसं म्हटलं की ज्यांनी जाणलं तो आध्यात्मिक मार्गावर घालू शकतो. आणि म्हणून या भौतिक जीव जो बद्ध जीव आहे आणि आध्यात्मिक जीव जो मुक्तीच्या मार्गावर स्वतःला घालतोय, तो बद्ध जीव आणि हा मुक्त जीव याच्याही पलीकडे जे आहे ते प्रत्यक्ष भगवंत आहे. जी शक्ती आहे त्या या दोन्ही जीव या शक्तीपेक्षा श्रेष्ठ नाही, ते त्यांचेच अंश आहेत. आणि म्हणूनच ते त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण म्हणून स्वतःच्या इच्छेद्वारा भगवंत भगवान रूपामध्ये सुद्धा त्रिलोकामध्ये प्रवेश स्वतःच्या इच्छेने ते प्रवेश करत आहेत. त्यांना भगवंतांशी कुठेतरी संवाद साधायचा आहे, भगवंतांचं प्रेम हवं आहे आणि त्यांचा सहवास हवा आहे. आणि म्हणूनच त्यांचं पालन पोषण करण्यासाठी ते या प्रवेश करतायत या लोकामध्ये. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणूनच या पुरुषोत्तमाला जाणायचंय. आणि म्हणूनच या क्षर आणि अक्षर या सगळ्याच्या पलीकडे जे दिव्य आहे, जो हा दिव्य परमात्मा आहे, या परमात्म्याला, या परम तत्वाला, कारणाचे कारण जे परम आहेत, या सर्व वेदांमध्ये जे श्रेष्ठ आहेत, ज्यांनी वेदांना जाणलं त्यांनी कृष्णाला जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच या वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून त्यांचा उल्लेख झालेला आहे. ज्या पुरुषांमध्ये जे पुरुषम जो भोक्ता आहे, भोक्तारम यत्य तपसाम सर्व लोक महेश्वरम,
असे हे भोक्ता आहेत, असे हे परमेश्वर आहेत, असं हे परम सत्य आहे. ज्यांनी या दोन्हीही जीवांनी, या बद्ध जीवाला तर अजून त्याचं ज्ञान नाहीये, म्हणून त्या ज्ञानाचे चक्षु घेऊन जेव्हा तो मुक्त मार्गावरती येतो, कुठेतरी तो अच्युत होतो, तेव्हा या बद्ध आणि मुक्त जीवांच्या पलीकडे हे परमात्मा आहेत हे जाणायचे. आणि म्हणून त्या पुरुषोत्तमाला ज्या देवादी देवांनी सुद्धा, की जे भगवंतांशी खूप खूप कुठेतरी क्लोज आहेत, कुठेतरी खूप त्यांच्या जवळ आहेत, कारण ते खूप अतीत आहेत, खूप शुद्ध आहेत, आणि म्हणूनच हे सुद्धा भगवंतांचेच अंश आहेत. यांची उत्पत्ती सुद्धा भगवंतांपासूनच आहे, हे आपल्याला जाणायचंय. आणि ज्या भगवंतांनी, ज्या शिवांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, आणि ज्या ब्रह्मांनी, ज्यांना कधीही कुठलीही अडचण आली तरी ते भगवंतांची स्तुती करतायत, भगवंतांचं प्रार्थना करतायत, नामस्मरण करतायत, आपल्याला 17व्या अध्यायात हे खूप सुंदर जाणून घ्यायचंय. अशा या ब्रह्मा आणि शिवांची उत्पत्ती सुद्धा प्रत्यक्ष भगवंतांकडून झाली आहे, जे पिता आहेत यांचे, ब्रह्मा आणि शिवाचे. अशा या विष्णूपासून, ज्या गर्भोदकशाही विष्णूपासून ब्रह्माची उत्पत्ती झाली आहे, आणि पुढे जाऊन या ब्रह्माचे शिव आणि दक्ष कशा प्रकारे यांची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणूनच यांचा प्रत्यक्ष निर्माता कोण आहे, प्रत्यक्ष श्रेष्ठ निर्माता, सर्वोच्च नियंत्रक कोण आहे, तर तो परमात्मा आहे, तो भगवंत आहे, ज्याला जाणायचं आहे. आणि म्हणूनच या पुरुषोत्तम भगवानांना आपल्याला जाणायचंय. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तर सर्वज्ञ होईल. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सो मला संशयरहित म्हणून ज्यांनी हे जाणलेलं आहे, आणि म्हणून ज्या बद्ध जीवानी हे जाणलेलं आहे, जो भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून जाणतो आहे, तो सर्वज्ञ आहे. ज्या वेदांचा, शास्त्रांचा, सगळ्याचा अभ्यास करून ज्यांनी भगवंतांना जाणलं नाही, ज्या वेदांच्या उच्चाला जाणलं नाहीये, ज्या नियंत्रकाला जाणलं नाही, मग त्यांनी काय अभ्यास केलाय वेदांचा. आणि म्हणूनच जो संशय मनामध्ये कुठल्याही, जे मी प्रत्येक वेळी आवर्जून सांगते, की मनात संशय नकोय, मनात शंका नकोय, प्रश्न आहेत, प्रश्न कायम आहेत, अर्जुनाचे प्रश्नांनाच भगवंत उत्तर देत आहेत, पण मनात संशय नकोय, संशयाची पाल चुकचुकायला नकोय. मग कुठेतरी तिथे श्रद्धा नाहीये, निष्ठा नाहीये, मग फक्त कुठेतरी व्हेरीफाय करायचंय, कुठेतरी फक्त पडताळून बघायचंय. जसं मी काल म्हटलं, मग जो व्हेरीफाय करायला, मग तुम्ही लग्न अशा प्रकारे करू शकता. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय, की मग जरा बघतो लग्न करून, की मग लग्न म्हणजे काय असतं, असं नाही हो तुम्ही करू शकत. ती उत्तम एक जबाबदारी आहे, आणि तुम्हाला ते जाणायचंय पूर्णपणे, ती जबाबदारी व्यवस्थितपणे त्याचं ज्ञान घेऊन काय करायला हवं या गोष्टी जाणायच्या आहेत. आणि म्हणून जो संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवानांना जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, माझ्या भक्तीमध्ये तो पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माताजी, मला स्लाइड दिसत नाहीये. आली का आता? नाही माताजी. अजून हो, नाही आली, आली? आता आली. हा. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमदुह्य गाभा आहे, आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा, म्हणून या वेदांमध्ये जे प्रत्यक्ष व्यासमुनींनी पुढे भागवतामध्ये सगळं लिहून ठेवलेलं आहे, या वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये, या यजुर्वेद जो मुख्य भगवंतांनी सांगितलं, की या वेदांमधून की प्रत्यक्ष कोण आहे, मग ज्या अभिसूचक अभिव्यक्ती सांगितल्या आहेत, ज्या विभूती भगवंतांनी सांगितलंय, या वेदांमध्ये मी यजुर्वेद आहे. मग जे श्रेष्ठ, ज्या वेदांमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे, हा परम गुह्य गाभा मी तुला सांगितलेला आहे, आणि तो मी आता तुला प्रकट केलेला आहे. जो कोणी हा गाभा, जो कोणी हे ज्ञानाचे चक्षु घेऊन या ज्ञानाला जाणेल, तो त्या गोष्टीमध्ये बुद्धिमान होऊ शकतो आणि त्यांच्या प्रयत्नाद्वारे जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. हा, पुढे जाऊन ठीक आहे.
अशा प्रकारे आपण या ज्ञानाचा ज्या पुरुषोत्तम भगवानांना अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की अशा या पुरुषोत्तमाला ज्यांनी जाणलेलं आहे, या वेदांचा अभ्यास ज्यांनी केला, त्यांना हे असं गुह्य ज्ञान बघा, जे आपण मी आत्मा आहे, मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हे भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. हा आत्मा परमात्म्याचा ममैवांशो जीव लोके, मग माझाच अंश आहेस तू आणि हे तू जाणायचंयस. म्हणून या आध्यात्मिक मार्गावरती जेव्हा तू हे जाणणार आहेस तेव्हाच ते ज्ञानाचे चक्षु तुला मिळतील. पण ते द्यायला कोण तुझ्यासाठी आहे? तर मग तो उत्तम गुरु तुला मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच आपण इतके की आपल्याला या नामनिष्ठ प्रभूंच्या मार्गदर्शनामुळे हे ज्ञानाचे चक्षु मिळू शकलेले आहेत. आणि म्हणूनच त्यांचं खूप खूप आभार आहे की आपण या मार्गावरती, या आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी येऊन आपल्याला या भगवद्गीतेचं हे सुंदर असं अतिशय कॉन्फिडेन्शियल, जसं वेदांचं ज्ञान आहे तसं अत्यंत गूढ आणि राजा असलेलं असं अत्येक वेगवेगळ्या अध्यायांमधनं आपण जाणलेलं असं हे ज्ञान आहे. आणि ती पंचमोध्याय समाप्त. आज हे आपला अध्याय खूप लहान असल्यामुळे आपण लवकर संपवलेलं आहे. प्रभूजी येणार होते माहिती आहे. संजना माताजी काही दिसलं नाही ना तुम्हाला? लास्टची स्लाइड नव्हती दिसली माताजी, पण नंतर ती शो झाली. नाही. आणि कोणाचा हँड रेज वगैरे मध्ये दिसला नव्हता नाही ना? नाही प्रभूजी नाही, आले नाही, नाहीयेत ना काही? नाही नाही ना? ठीक. तर आता आपण प्रश्नांकडे वळूया. असा हा छोटा अध्याय होता आज. आणि कुणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा. परवाचे काही राहिले असतील तर निश्चित विचारू शकता. इथे पंचमोध्याय समाप्त. हा खूप सुंदर असा हा ज्ञान योगातला हे ज्ञानाचे चक्षु बघा, म्हणून हे ज्ञान योग आहे की हे ज्ञान का घ्यायचं आहे आणि कशा प्रकारे या भौतिक जगामधून स्वतःला बद्ध अवस्थेतनं कुठेतरी भौतिक जगामध्ये जगायचंय. कारण या जगण्यासाठी निश्चितच हे शरीर आवश्यक आहे, परंतु याला कशा प्रकारे मार्गदर्शन, मग या शरीरातल्या ज्या अंतरंग मन आहे या मनाला कसं मार्गदर्शन करायचं आहे हे जाणायचं. रमेश प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. हा, एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवद्गीतेच्या 18 अध्यायांपैकी एखादा वाचायचा आहे, तर तो कोणता वाचावा? प्रभूजी तुम्हाला सगळे अध्याय येतात का? नाही, म्हणजे असं एखादा तरी सुरुवात करू ना. हा, मग तुम्हाला घरी वाचायचंय म्हणजे नुसता? मला वाटलं तुम्हाला या इकडे काही सुरुवात करायची. तुम्हाला संस्कृत वाचता येतं ना? म्हणजे पठण करता येतं ना? म्हणजे प्रॅक्टिस केली की होईल. हा, मग तुम्ही पहिला अध्यायापासून वाचा ना. आपल्याकडे एकादशीला प्रभूजी 700 श्लोक वाचले जातात सगळे, जे मी तुम्हाला लिंक पाठवते ना याच्यावरती ग्रुपवरती. तर असाच प्रत्येकच अध्याय महत्वाचा आहे. मग त्याच्यातला 12वा आणि 15वा अध्यायाला एक वेगळं महत्व आहे, भक्ती योग आणि हा पुरुषोत्तम योगाचा. मग तुम्ही निश्चित या छोट्या अध्यायापासून सुद्धा सुरुवात करू शकता. अच्छा अच्छा. गणेश प्रभूजी विचारतात 13-14चं. हो, मिळेल. 12 आणि 15 पैकी 15वा ठीक आहे का? हो, चालेल प्रभूजी, निश्चित. हो, पुरुषोत्तम योग अतिशय सुंदर आहे. निश्चित सुरुवात करू शकता तुम्ही, अगदी नक्की, काही हरकत नाही. या छोट्या अध्यायापासून सुरुवात करा. हरे कृष्ण. मी रेकॉर्डिंग थांबवते.